हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण महाशिवरात्रीनिमित्त झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि उन्हाळासुद्धा सुरू होतोय, तर उन्हाळ्याला साजेशी अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे बटाटे उकडून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने ती मी कापून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर अवॉइड केली तरी चालेल. आणि इतर वेळेस जर तेव्हा तुम्हाला उपवास नसेल तेव्हा कोथिंबीर घालायला विसरू नका. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. अगदी थोडंसं मीठ घातले आणि हे आपण छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपले जे बटाटे आहेत त्यांनासुद्धा छान अशी चव येईल. आपण बटाटे उकडतानासुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे हे बटाटे खूप चविष्ट लागतात, छान लागतात. तर छान असे मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. म्हणजे आपल्याला ज्या बाउलमध्ये सर्व करायचे त्या बाउलमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, असंच हे खूप छान दिसते, असंच खावंसं वाटतंय. तर आपण हे दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करूया, कारण हा बाउल थोडासा मोठा आहे. मस्त उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यामध्ये आपण छान गारगार रेसिपीसुद्धा बघणार आहोत. तर ही सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. तर त्यामध्ये आपण बटाट्याचे काप घेऊया. यामध्ये तुम्ही रताळ्याचे कापसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हा चाट खूप चविष्ट बनतो. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गोड दही घालायचं आहे. तर मी इथे 1 वाटी दही घेतलं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घातले, चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे दही हे भादत नाही. आणि ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. दह्याचं प्रमाण हे तुम्ही वाढवूसुद्धा शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी हिरवी चटणी बनवून घेतली आहे. त्यामध्ये मी घातलं आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, अगदी थोडासा आल्याचा तुकडा, लिंबाचा रस आणि साखर. तर हे यावर आपण टाकून घेणार आहोत. इतर वेळेस जर तुम्हाला हे बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही पुदिनासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हे खूप चविष्ट बनेल. तर छान असं मिक्स करायचं. उपवासाचं असल्यामुळे आपण यामध्ये पुदिना घालू शकत नाही, म्हणून अशी हिरवी चटणी मी बनवली आहे. तीसुद्धा चटपटीत लागते, कारण आपण यामध्ये लिंबाचा रस वापरला आहे, साखर वापरली. त्यानंतर इथे मी घेतलं आहे चिंचेची चटणी. तर चिंचेची चटणी बनवताना यामध्ये मी गूळ, चिंच, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलं आहे. तुम्ही यामध्ये खजूरसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे खजूर नव्हता म्हणून मी फक्त हेच पदार्थ वापरून ही चटणी बनवली. आणि ही चटणीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर टाकून घ्यायची आहे. चिंच जर तुम्हाला खायची नसेल तर कवठाची चटणी तयार करूनसुद्धा तुम्ही यावर घालू शकता, कारण महाशिवरात्रीला कवठ हे खाल्लं जातं. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यावर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी थोडासा बटाट्याचा चिवडा तयार करून घेतला आहे आणि त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे. तर क्रिस्पी असा बटाट्याचा चिवडा आपण यावर टाकून घेऊया, म्हणजे जे आपण बटाटे उकडून घेतले तो थोडासा सॉफ्ट असतो आणि त्यानंतर मध्येच हा चिवडा छान क्रंची लागतो, म्हणून यावर थोडासा बटाट्याचा चिवडा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी बटाटे अशा पद्धतीने तळून घेतलेत. तुम्ही बघू शकता, बारीक बारीक तुकडे करायचे आणि त्यानंतर ते तळून घ्यायचे. छान असे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि त्यावर थोडंसं मीठ घालायचं. हे सुद्धा यामध्ये खूप छान लागतात, म्हणून अगदी थोडेसे मी तळून घेतले आणि हे सुद्धा आपण यावर टाकून घेणार आहोत. हे तुम्ही असेही खाऊ शकता, पण यामध्ये टाकून खा. मस्त बटाट्याचा चिवडा क्रिस्पी लागतो आणि मध्ये सॉफ्टनेस, खूप चविष्ट अशी ही आपली रेसिपी तयार होते. तर तुम्ही बघू शकता, यावर आपण व्यवस्थित हे घालून घेऊया. या सर्व साहित्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तिखट चटणी जास्त घाला, आंबट गोड जास्त आवडत असेल तर दह्याचा वापर थोडा जास्त करा. आणि यावर पुन्हा आपण थोडी थोडी चटणी घालूया आणि तुम्ही बघू शकता, मस्त हाचा चाट आपला तयार झाला आहे. तर या महाशिवरात्रीला नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.